जसं मन जोडण्यासाठी विचारांची पुलं बांधावी लागतात, अगदी तसंच नदी नाल्यामुळे विभागलेली गावं जोडण्यासाठी पुलांची बांधणी करावी लागते। अगदी अशीच आपल्या 15 वर्षांच्या आमदारकीच्या कारकिर्दीत मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी दोडामार्ग तालुक्यात गावोगावी आणि प्रमुख मार्गांवर राज्य शासनाच्या कोट्यवधी निधीतून उभारणी केलेली पूल आज खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष विकासापासून वंचित असलेली गावं, बारमाही रहदारीपासून वंचित असलेली गावं जोडण्याची जनमानसांची जिव्हाळ्याची कामं पूर्ण केली आहे। दीपक केसरकर आमदार झालेत, पालकमंत्री झालेत, गृहराज्यमंत्री झालेत आणि आता शिंदे सरकारमधील वजनदार शिक्षण मंत्री झाले। हे एवढ्यासाठीच सांगावं लागतंय, या साऱ्या पदांमुळे आज दोडामार्गात कायापालट होताना दिसतोय। पावसाळा म्हटलं की चित्र उभं राहतं ते अनेक गावातील होडी प्रवासाचं। आज हे चित्र बदलत गेलं, त्यामागे दीपक केसरकर यांचंच नेतृत्व आहे। यात सर्वात महत्त्वाचे नाबार्ड, बजेट आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधून पूर्णत्वास गेलेली अनेक पुलं। यात प्रामुख्यानं 5.5 कोटी निधीतून उभं राहिलेलं कुडाचे पूल, 4.5 कोटी निधीचं हेवाळे पूल, 2.5 कोटींचं घोडगेवाडी मोर्लेकेर गावांना जोडणारं तिलारी भटवाडी येथील पूल, पोलझर नदीवरील 2.5 कोटींचं पूल, दोडामार्ग तिलारी राज्य मार्गावर कमी उंचीनं अडचणीची ठरणारी खराडी बांबर्डे आणि साटेली भेडशी खालचा बाजार येथील पूल, झरे बांबार काजूळवाडी पिपोळे खोकरल या मार्गावरील मोठी 4 पुलं, तळेखोल विरडी वझरे आंबडगाव आई बाजारवाडी पंटुर्ली मोरगाव करमळी कळणे उगाडे या गावातील रस्त्यावर बांधणी झालेली अनेक पुलं आज त्या गावांना तालुक्याशी बारमाही जोडली गेली। हा विकास केवळ दीपक केसरकर यांच्या दूरदृष्टीनं आणि महायुती सरकारच्या सोबतीनं पूर्ण झालाय। केवळ आरोप आणि बाता मारत बसण्यापेक्षा मंत्री दीपक केसरकर यांनी दोडामार्ग वासियांसाठी गावोगावी बांधणी केलेली ही पुलच त्यांच्या विजयाची नांदी ठरतील असा विश्वास दोडामार्ग शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तिलकांचन गवस आणि रामदास मिस्त्री यांनी केलाय।